भाजपा जनसंपर्क कार्यालयात भाजपा आत्मनिर्भर भारतमध्ये प्रवेश करणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांशी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी संवाद साधला। यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष देवराव भोंगळे, महानगर जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश गुलवाडे, कोषाध्यक्ष प्रकाश धारणे, आत्मनिर्भर भारत जिल्हाध्यक्ष किरण बुटले, उमेश आष्टनकर, रवी लोणकर, रणजित डवरे, श्रीकांत देशमुख, शुभम शेगमवार, अभय रॉय, कविता, अनुपम भगत, वैशाली पवार, शुभम सराफ, अन्नपूर्णा यांची उपस्थिती होती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देश डिजिटल होतो आहे। यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसणार आहे। यासोबतच रोजगाराची नवनवीन संधी उपलब्ध होणार आहे। देश आत्मनिर्भर व्हावा हे मोदींचं स्वप्न आहे। त्या दिशेने वाटचाल देखील सुरू आहे। देशाला आत्मनिर्भर करायचं असेल तर या संधीचं सोनं करण्यासाठी आपल्यातील कौशल्य वृद्धी करा, नोकरी देणारे बना, आत्मनिर्भर भारत घडवायला सज्ज व्हा, असं प्रतिपादन विधिमंडळ लोकलेखा समिती अध्यक्ष माजी वित्तमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केलं। या प्रसंगी आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते आत्मनिर्भर भारतमध्ये प्रवेश घेणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना स्वागत पत्र देण्यात आलं। आत्मनिर्भर भारतच्या जिल्हाध्यक्षपदी किरण बुटले, अल्पावधीतच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या किरण बुटले यांना नुकतेच आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं। आत्मनिर्भर भारतच्या जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आल्याचं भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश गुलवाडे यांनी जाहीर केलं। बुटले या किरणाश्रय सामाजिक संस्थेच्या संस्थापिका असून आरोग्य भारतीच्या विदर्भ संयोजक आहेत।